इथे मित्राचं प्रेम भंग झालं तुला प्रेमजीत काय सुस्त रे? कारण मी प्रेमात पडलोय बबलू, आय एम इन लव्ह. आता पुन्हा कोणाच्या प्रेमात पडलायस तू? मल्लिका शेरावत. अरे बापरे, अरे ती तुला झेपणार नाही रे. कमी कपडे घालणारी बाई आहे ती, अरे रुमालाची चोळी शिवणारी आहे ती. अरे नाही रे, मल्लिका शेरावत नाही, मल्लिका ऐरावत. मल्लिका ऐरावत? येस. ही कुठल्या पिक्चरची हिरोईन? आईचं प्रेम. मराठी पिक्चरची हिरोईन. काय हिंदी पिक्चरच्या हिरोईन सगळ्या संपल्या? हो, कारण मी माधुरीच्या प्रेमात पडलो तर तिने श्रीरामला पकडला. आता हा कोण? नेने. नेने. मी करिश्माच्या प्रेमात पडलो तर तिने संजयला धरला. आता हा कोण? कपूर. कपूर. मी ऐश्वर्याच्या प्रेमात पडलो तर सलमान आणि विवेक आडवे आले. इथे तर दोघे दोघे. किती अविवेकी वागणे बघ तू. खरंच आहे, खरंच आहे, खरंच. पण या मल्लिका ऐरावतने कुठल्या पिक्चर मध्ये काम केलं म्हणालास? आईचं प्रेम. आईचं प्रेम? आईचं प्रेम? आईचं प्रेम. कालच रात्री मी आईचं प्रेम बघून उशिरा घरी परत आलो तर आई माझी वाट पाहत दारातच उभी होती. अरे असणारच, असणारच. श्रीमंत आई बापाचा एकुलता एक अवगुणी मुलगा आहेस ना तू. मला पाहिल्या पाहिल्या म्हणाली, ए मेल्या मुडद्या, अरे हेकण्या, अरे रडूच क्या, एवढ्या रात्रीचा कुठं तण मोडायला गेला होता रे. नाही सगळं बरोबर आहे, एक छोटीशी चूक आहे. काय? ए रडूच क्या असं मला कधीच नाही म्हणत आई. मला पाहिल्या पाहिल्या चिडून हे सगळं म्हणाली. मी म्हणालो, आई मी आईचं प्रेम पाहायलाच गेलो होतो. तर ती म्हणाली, पाहिलंच आईचं प्रेम? मी म्हणलो हो. आता वर जाऊन बापाचा राग बघ असं म्हणाली. ह्या बात आहे, असे आई बाबा असावेत का? म्हणजे तुझ्या आईने बापाचा राग नावाच्या पिक्चरची सीडी वर आणून ठेवली होती. सीडी? सीडी? अरे बाबांच्या बेडरूमची शिडी चढून वर गेलो आणि बापाचा कुत्र्यासारखा मार खाल्ला. अरे कुत्र्यासारखा? पण बापाचा कुत्र्यासारखा कसा मार खाणार? बाप हा माणूसच आहे ना. हो, पण ते बोलायला लागले की भो भो असं बोलतात. म्हणून मी म्हणलं कुत्र्यासारखा मार खाल्ला. खूप मारलं रे माझ्या बापाने, खूप मारलं. पण तरी सुद्धा मी मल्लिकाला विसरलो नाही. आईचं प्रेम विसरून गेलो पण मल्लिका माझ्या डोळ्यासमोरून गेली नाही. आहा, अरे काय सुंदर दिसते रे ती. फटाका आहे, फटाका फुटतो का रे? फुट नाही, तू फटाका म्हणून विचारलं. अरे अशी सुंदर मोलकरीण मी आजपर्यंत पाहिली नाही बबलो. मोलकरीण? येस. शी मोलकरीणच्या प्रेमात पडलास तू? शी शी माग. अरे अशी मोलकरीण जर असती आमच्या घरी तर तुमचे बाबा गेले नसते ऑफिसच्या दारी. ए पोरगा आणि बाप लाईन लावून उभे असले असते ते. नाहीतर काय तुझी काय वेडी एवढी सुंदर मोलकरीण घरात आणून ठेवायला? ते मरू दे सगळं. मी काय म्हणतो, आपण पुन्हा तीच मोलकरीण पाहिला, पुन्हा तो चित्रपट पाहायला जाऊया आईचं प्रेम प्लाझाला. नाही अजिबात नाही, अजिबात नाही. अजिबात नाही रे, माझा प्रेम भंग झाला. तुला पिक्चर पाहायचं काय सुचतोय रे? म्हणजे तुला रेश्मा पुन्हा नाही म्हणाली? रेश्मा नाही, मग शेरा. हा कोण? तिचा बाप. तू तिच्या बापाच्या प्रेमात पडला होतास? काहीतरी काय बोलतोय तू? मग हो, बडी लंबी कहाणी आहे यार. मग थोडकी करून सांग. थोडकू? थोडक्यात ऐकव. हो मग ऐक. काल मी आणि रेश्मा दादर चौपाटीवर फिरायला गेलो. आम्ही मस्त पैकी भेळपुरी खाल्ली. पुरी खाल्ली? हो, रेश्माने भेळपुरी पुरी खाल्ली, माझ्या हातात फक्त पुरी ठेवली. भेळपुरी खाऊन झाल्यानंतर आम्ही एकाच नळातलं पाणी आळी पाळीने एकाच नळीने प्यालो. बस मलाही अडकेल पाहिजे. मलाही खाऊन झाल्यानंतर त्यातलं खोबरं खाऊन झाल्यानंतर मी असं बघ मस्त पैकी आम्ही वाळूत बसलो. काय आलं? वाळूतला एक शंख मला बोचला, तो मी असा हळूच बाजूला काढून फेकून दिला. मग रेश्माला, मग रेश्माला मी असं, मी असं असं जवळ घेतलं आणि तिला म्हणलं, रेश्मा आय लव्ह यू. शाबास, डू यू लव्ह मी? मग तिने वाळू मध्ये मोठा नो काढला. माझ्या पायाखालची वाळू सरकली. मी तसाच उठलो आणि समुद्रात जीव द्यायला निघालो. मी समुद्रात अशी उडी मारणार तोच ती मागणं ओरडली, बबलू लडकी के नाम है उसकी हाँ होती है. शाबास, म्हणजे तिचा होकार होता. मग तुझा प्रेमभंग कसा काय झाला? तुला म्हणलं हे स्टोरी बडी लंबी आहे, इथे तरी इंटरव्हल झाला. अरे बापरे. पण मग आम्ही परत वाळूत बसलो. तिलाही शंख पोचला पण तिला ते फार बरं वाटलं. लडकीने नाना करते हा हा म्हणल्यानंतर मी वाळू मध्ये मोठा बदाम काढला आणि त्यात बाण काढणार तोच. रेश्माचा बाप तिथे आला, त्याने माझी अशी कॉलर पकडली आणि फडा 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 माझ्या चार पाच काना खाली वाजवलं. अरे बापरे. मी घाबरलो नाही. अजिबात घाबरलो नाही. शाबास. मला गब्बर सिंगचा डायलॉग आठवला. कुठला? स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार. गब्बर सिंगचा डायलॉग आहे. पण मी अजिबात घाबरलो नाही. शाबास. मी अजिबात घाबरलो नाही. पुढे रेश्माच्या बापाने मला विचारलं, काय करतोस? पुढे काय नाही. अरे रेश्माच्या बापाने मला विचारलं, काय करतोस? सांग ना. मग मी ताटवाणीने म्हणलं, असं
मी ताट म्हणेन म्हणे. मी सुशिक्षित बेकार आहे पण नक्कीच पण नक्कीच मला 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 मरेपर्यंत नोकरी मिळेलच. ऐसावास मग तो प्रचंड चिडला. त्याने माझ्या कानाकडे अजून एक वाजवली. रेशमाचा हात पकडून तिला फरफटत घेऊन जाऊ लागला. तो तिला असं घेऊन जात होता आणि मी मोठमोठ्याने ओरडत होतो, रेशमा तेरे चेहरे में वो जादू. नाही रे रेशमा, तेरे चेहरे से. नाही रे रेशमा, तेरा चेहरा. नाही संपले याचे सगळी गाणी. मी मोठमोठ्याने नुसतं ओरडत होतो. ओरड ओरड रेशमा, ओरड ओरड ओरड, किती मोठ्याने ओरड, काही प्रॉब्लेम नाही. बाबा ऑफिसला गेलेत, आई भजनी मंडळात गेलेली. रेशमा रेशमा रेशमा, त्यांचं ते बघून घेवते ना. बरोबर. ती म्हणाली पप्पा मग बबलू के बच्चे की माँ वसे आली. मग बबलू के बिना जिंदा नाही राह सकती. असा हात कसा काय? अरे सहज झाला माझा हा. बरोबर. मग बबलू के बिना जिंदा नाही राह सकती असं म्हणल्या बरोबर तिचा बाप प्रचंड चिडला. त्याने तिचा हात पकडला आणि तिला परपटत घेऊन गेला. परत आणि आमच्या क्लायमॅक्सचं गाणं सुरू झालं. कुठलं? हे गाणं नाही. हे नाही, रेशमाच्या बाबांनी गुबू गुबू आला पाहिजे आवाज. बरोबर. रेशमाच्या बाबांनी गुबू गुबू, काळ्या काळ्या हातांनी रेशमाच्या कांना खाली माझी रेशमा माझी चळला चळला. घाबरली रे घाबरली. मी रेशमाशिवाय जिवंत नाही राहू शकत. मर तेच करतो मी आता. मी जातो रेल्वे रुळावर जाऊन जीवच देतो. जीव देण्याकरता डबा कशाला पाहिजे? तो ठेवून जा इथे. रेल्वे उशीर आली तर उपाशी मारू.